या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। सीएम शिंदेंबाबत आदित्य ठाकरेंचा गौप्यस्फोट, नितेश राणेंचा करारा जवाब। नारायण राणे दीपक केसरकर एकत्र फडणवीसांच्या भेटीला। आणि कत्तलखान्यात होणारी गुरांची वाहतूक रोखली, पोलिसांचा थरारक पाठलाग। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने रायगड जिल्ह्यामधील अलिबाग, मुरुड, रोहा या तालुक्यांमध्ये रोजगार मेळावा पार पडला। 3 दिवस चालू असलेल्या या मेळाव्यात तरुणींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता। विविध क्षेत्रातील शिक्षण घेतलेल्या तरुणींसाठी हा मेळावा खूप महत्त्वाचा ठरला। यात प्रामुख्याने नर्सिंग, फायनान्स, रिटेल सेल्स, बँकिंग, इन्शुरन्स, टेलिकॉम, IT, BPO, KPO, BA, BCom, MCom, MSc IT यांचा समावेश होता। ग्रामीण भागातील 8वी, 10वी, 12वी साठी सुद्धा रोजगाराची संधी या मेळाव्यात उपलब्ध करून देण्यात आली होती। या मेळाव्यासाठी रायगड जिल्हा शेतकरी पक्षाच्या महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा ताई पाटील यांचं महत्त्वाचं योगदान राहिले। रोहा तालुक्यातील अमोल शिंगरे, हेमंत ठाकूर, परेश म्हात्रे, महादेव शाबासकर, संतोष दिवेकर इतर युवा कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली। त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे रोहा प्रतिनिधी रुपेश रटाटे यांनी। पाहूया। ही संकल्पना आमच्या महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी आणली। माझा पण पहिल्याबद्दल विश्वास नव्हता, कारण आता इंजिनिअरिंग लावणे, कंपनीवाले खोटं बोलणे, राज्य सरकारला जे काम जमलं नाही ते चित्रलेखा पाटील यांनी करून दाखवलं। खटपटली नाही। आणि मी काल मुरुडला गेलो होतो, मला पण आश्चर्याचा धक्का बसला, कारण तात्काळ 2 मिनिटात अपॉइंटमेंट लेटर आलं। आणि खऱ्या अर्थाने या रायगड जिल्हा औद्योगिक जिल्हा आहे। येथील ज्या कंपन्या आहेत त्या भूमिपुत्रांना रोजगार द्यायला टाळाटाळ करतात। वास्तविक त्यांनी ही प्रक्रिया राबवली पाहिजे, पण ती प्रक्रिया आज महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्ष कमी आहे संख्येने, पण त्यांचं काम मोठं आहे। पुन्हा एकदा आम्ही सिद्ध करून दाखवलेलं की आमची जी नाळ आहे ती गरीब लोकांची आहे। आणि काल अलिबागला जवळ 3000 लोकांना लागल्या। मुरुड सारख्या एकदम टोकाच्या तालुक्यामध्ये 600 लोकांना अपॉइंटमेंट लेटर मिळालेली आहे। आणि आज पण आता इथे चांगली संधी मिळाली। तरुण नैराश्यात गेलं होतं, पण त्यांना एक आशेचा किरण या निमित्तानं मिळालेला आहे। रायगड जिल्ह्यातील अलिबाग, मुरुड, रोहा या ठिकाणी शेतकरी कामगार आयोजित रोजगार मेळावा या ठिकाणी घेण्यात आला आहे। आपल्यासोबत रायगड जिल्हा आघाडी प्रमुख शेका पक्षाच्या चित्रलेखाताई पाटील आहेत। ताई, स्वागत आहे। या ठिकाणी आपण पाहत आहे शेतकरी कामगार पक्ष नेहमीच गोरगरीब कष्टकरी लोकांना या ठिकाणी संधी देण्याचं काम करतो, आणि त्यामध्ये हा 3 दिवसाचा रोजगार मेळावा। काय सांगाल एकंदरीत या संपूर्ण मेळाव्याबद्दल? तुम्हीच म्हटलात की शेतकरी कामगार पक्ष नेहमीच गोरगरिबांसाठी, युवकांसाठी आणि कामगारांना न्याय मिळण्यासाठी काम करतो। हा मेळावा म्हणजे कामगारांना न्याय देण्याचं काम आहे
की त्यांना जास्तीत जास्त कंपनी त्यांच्या दारी ही कॉन्सेप्ट आम्ही आणली आणि जास्तीत जास्त युवकांना नोकरी कशी मिळेल याचा प्रयत्न आहे. हा आजचा तिसरा आणि शेवटचा दिवस आहे, पण पहिले 2 दिवस माझ्या अपेक्षेपेक्षा चांगला प्रतिसाद मिळाला. खूप चांगल्या नोकऱ्या मिळाल्या, अगदी 50,000ची सुद्धा नोकरी लागली. मुरुड सारख्या छोट्याशा तालुक्यात सुद्धा जवळजवळ 90% लोकांना नोकरी देण्यात आम्ही यशस्वी ठरलो. आज आपण बघतोय 2च तास झालेत रोह्याचा मेळावा चालू होऊन, तरी प्रतिसाद खूप उत्तम आहे. आता तुम्ही पाहिलं कितीतरी ऑफर लेटर आपण दिले, काहींना पुण्याला, मुंबईला, काही पेटीएमनी वगैरे तर अलिबागला नोकऱ्या दिल्या. मग ICICI बँकनी पनवेल असेल, रोहा असेल. आता मी रोह्याला एक ऑफर लेटर दिलं 20,000 रुपयाचं. तर खूप आनंद होतो आणि मुलींची संख्या बघून तर अजूनच आनंद होतो. नक्कीच मुलींचा विचार केला तर आपण सावित्रींच्या लेखी चालल्या पुढे हा एक उपक्रम आपण राबवत आहे. आपण मोफत सायकल वाटप सुद्धा करता, हजारोच्या संख्येने वाटप करताय. अजून त्या मागची पुढची भूमिका काय असणार आहे? आम्ही जेव्हा अभ्यास केला, आमच्याकडे एक ग्रामीण भागात काम करणारी टीम आहे आणि मला वाटतं शिक्षण हा पाया आहे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तर तुम्ही शिक्षणासाठी मुलांना पाया रेडी केला. जसं कलाकारांसाठी मी व्यासपीठ बनवलं नाट्यगृहासारखं, किंवा रोजगारासाठी हा मेळावा भरवला. तर आपलं काम असतं एक लिडरशिप म्हणून की त्यांना बेस देणं. म्हणूनच काही मुली 9 किलोमीटर चालत होत्या, 8 किलोमीटर चालत होत्या. आता परवा मला एक मुलगी भेटली, तिचे वडील जेलमध्ये होते. तर ती काय बोलायची, मला आत्या कधी कधी सिताऱ्याला पैसे देते, कधी देत नाही. तर तिला सायकल दिल्यावर ती एवढी भारावून गेली की तिचं म्हणजे शिक्षण, आणि ती 90% होती. तर मला वाटतं आपले युवक खूप हुशार आहेत, पण आपलं कुठेतरी कर्तव्य आहे की त्यांना आपण बेस देऊ. मला अभिमान वाटतो की मी शेतकरी कामगार पक्षाची कार्यकर्ती आहे, जी नुसतं चिखलफेक करत नाही, यांनी काय केलं त्यांनी काय केलं किंवा जातीभेदचं राजकारण करत नाही. आम्ही ग्राउंडवर उतरून राजकारण करतो, काम करतो, आणि म्हणूनच आमचे कार्यकर्ते म्हणतात असली काम म्हणजे लाल सलाम. नक्कीच या होत्या शेतकरी कामगार पक्षाच्या रायगड जिल्ह्याच्या आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील. कॅमेरा पर्सन ऋषिकेश रुपाल सर, मी रुपेश रडे, कोकणसाद, रायगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. मी काही D.Ed शिक्षक वगैरे जे मोठ्या प्रमाणात कोर्स करून बेकार आहेत, 8-8, 9-9 वर्ष, त्यांना त्वरित नोकरीमध्ये सामावून घ्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आमच्या 3000 D.Ed झालेले उमेदवार आहेत, त्यांना त्वरित घ्यावे असं प्रत्येक जिल्ह्यात आहेत. अशी विनंतीचं पत्र घेऊन मी आलो होतो. काही लोक उपोषणाला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कलेक्टर कार्यालयासमोर बसले होते शिक्षक, त्यांचाही तो प्रश्न होता. असे 3-4 प्रश्न घेऊन मी आलो. आदित्य ठाकरे यांनी काल हैदराबाद मधल्या एका कार्यक्रमामध्ये बोलताना कोण? तुम्ही नाही दखल, नाही अजिबात उत्तर देणार नाही. कोण आदित्य ठाकरे? कोण आहे? काय त्याला आहे प्रतिष्ठा? बालिश आहे तो. तुम्ही आता शाळेतल्या मुलांचे प्रश्न विचाराल काय? एकनाथ शिंदेना अटक होणार होती म्हणून ते मातोश्रीवर जाऊन रडले होते. भाजपसोबत गेले असं भाजपसोबत नाही गेले. आज त्यांनी शिवसेना पक्ष घेऊन आले. शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि भाजप अशी अलायन्स आहे, युती आहे, घेऊन आले नाही. आणि अशा प्रश्नात तुम्ही का दखल घेता मला कळत नाही. फोन येतोय का तिकडून? मी नहीं दखल घेत. मैं नहीं उनका जवाब दूंगा, फिर बार करता हूँ. अब बचपना है, उसमें कुछ भी बोलते हैं. रोया था, कौन से साल में रोया था? संजय राउत तो गवाही दे रहे. अरे सोड संजय राउत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीबाबत आदित्य ठाकरेंनी मोठा गौप्यस्फोट केलाय. एकनाथ शिंदे मातोश्रीवर येऊन रडले तेव्हा त्यांनी आपल्या मनातील भीती बोलावून दाखवली. भाजप सोबत गेलो नाही तर मला जेलमध्ये टाकतील असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. यावर भाजपचे नेते नितेश राणेंनी निशाणा साधलाय. एकनाथ शिंदे यांच्या बंडावर आदित्य ठाकरेंनी मोठा गौप्यस्फोट केलाय. एकनाथ शिंदे हे मातोश्रीवर येऊन रडले होते असं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. हैदराबादच्या गीतम विद्यापीठानं आयोजित केलेल्या परिसंवादात आदित्य ठाकरेंनी बंडाआधी मातोश्रीवर नेमकं काय घडलंय ते सांगितलं. भाजप सोबत गेलो नाही तर मला तुरुंगात टाकतील असं एकनाथ शिंदे यांनी मातोश्री निवासस्थानी येऊन केला होता. त्यावेळी ते रडले होते असं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. संबंधित 40 आमदार केवळ स्वतःची जागा वाचवण्यासाठी आणि पैशांसाठी तिकडे गेलेत असं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. काय म्हणाले आदित्य ठाकरे ते पाहूया. The chief minister, who's the current chief minister, has come and cried in our house because he was going to be arrested by a central agency, and he said, I have to hop out of the BJP, otherwise they will arrest me. It was his good luck that they wanted to show that, this guy is the true Sena, and we'll make him the chief minister. त्यानंतर यावरूनच आमदार नितेश राणेंनी निशाणा साधलाय. दिशा सालियन केसचा संदर्भ नितेश राणेंनी दिलाय. जेलच्या भीतीनं एकनाथ शिंदे साहेब भाजप बरोबर गेले, मग पेगवीन आणि उद्धव ठाकरेंनी दिशा सालियनच्या केसच्या भीतीनं कोणाकोणाचे पाय पकडलेत, गप्प करायला कोणाला किती पैसे दिलेत, हा पण गौप्यस्फोट करायला लागेल लवकरच. मेरे दोस्त पिक्चर अभी बाकी आहे असं ट्विट नितेश राणेंनी केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. कणकवली फोंडाघाट इथं बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी जनावरांची वाहतूक करणारा टेम्पो पोलिसांनी थरारक पाठलाग करत रोखला. फोंडाघाट चेकपोस्ट इथं पहाटेच्या सुमारास पोलिसांनी ही कारवाई करत 12 जनावरांसह टेम्पो ताब्यात घेतला. कत्तलीसाठी जनावरांची वाहतूक करणारा टेम्पो पोलिसांनी थरारक पाठलाग करत रोखला. यात चालक आसिफ मोहम्मद, इसाक सिराज आणि उस्मान उर्फ ताहिर मुनाफ जामदार आणि क्लीनर हुजेफा शकील सिराज यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची तक्रार फोंडाघाट चेकपोस्टवर कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल मारुती बाळू बारड यांनी दिली आहे. लोरेपाटा इथं ASK कंपनीचे सिक्युरिटी प्रवीण प्रकाश पडेलकर यांना एका टेम्पोचा संशय आल्यानं त्यांनी त्या टेम्पोला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो टेम्पो तिथं न थांबता फोंडाघाट चेकपोस्टच्या दिशेनं जात होता. त्यानंतर प्रवीण पडेलकर यांनी फोंडाघाट चेकपोस्टवर कार्यरत असलेले पोलीस मारुती बारड यांना याबाबतची माहिती दिली. यानंतर फोंडाघाट चेकपोस्ट इथं टेम्पो अडवला असता त्या टेम्पोमध्ये 4 बैल, 5 गाई, 1 वासरू आणि 2 म्हशी अशी 12 जनावरं भरलेली आढळून आलं. जनावरं कुठं नेत असल्याचं टेम्पो मालकास विचारणा केली असता देवगडातील कोर्ले इथून जनावर खरेदी करून कत्तलीसाठी नेत असल्याचं त्यानं सांगितलं. पोलिसांकडून या सर्व जनावरांना कुडा इथं पाठवत गुरांची बेकायदेशीर वाहतूक करणारे टेम्पो चालक मालक क्लीनर यांच्यासह टेम्पो ताब्यात घेतलाय. या गुन्ह्याचा अधिक तपास कणकवली पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ करतात. दरम्यान छत्रपती जय मल्हारसह आमच्या दैवतांची नावं गाडीवर घालून कार्यरत हे रॅकेट उद्ध्वस्त करून याचा नायनाट करण्यासाठी राज्य सरकारनं कडक भूमिका घ्यावी अशी मागणी स्वागत नाटेकर यांनी केली आहे. सर्वप्रथम या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस प्रशासन SP श्री अगरवाल साहेब यांचा आम्ही
अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. कारण त्यांच्याकडे निवेदन दिल्यानंतरच लगोलगच या सर्व प्रकारावर कुठेतरी आळा घालण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांचंही आम्ही अभिनंदन व्यक्त करतो. त्याचबरोबर बांदा पोलीस स्टेशन आणि फोंडाघाट मधील पोलीस स्टेशन आणि कणकवली पोलीस स्टेशन यांचे अधिकारी यांचेही आम्ही आभार व्यक्त करतो. कारण त्यांच्यामुळेच या गोरखधंद्याला कुठेतरी आळा घालण्यासाठी एक शाश्वत प्रयत्न चालू असल्याचे आपण बघत आहात. मागील कित्येक वर्षापासून हा गोरखधंदा चालू आहे आणि या धंद्यामागे असणारी जी माणसे आहेत ही जाणीवपूर्वक आमच्या हिंदू देवतांचं, हिंदू आराध्य आहेत यांची नावांचा वापर करतायत आणि त्याच्या मागेच हे असे गोरखधंदे करत असलेले आपण बघत आहात. ज्या 3 गाड्या आता पोलीस स्टेशनवर लावलेल्या आहेत, या 3ही गाड्यांवर बघितलं आपण तर हिंदू देवतांची, हिंदू आराध्यांची नावं आहेत. आणि हे सगळं करणारी ज्या व्यक्ती आहेत, ह्या व्यक्तींचा याच्यामागे काय उद्देश आहे हे मात्र काही कळत नाही आहे. याचा तपास सुद्धा पोलीस यंत्रणा करेल असं आम्हाला वाटत आहे. मागच्या कित्येक वर्षापासून जर बघितला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि खास करून आपल्या कोकण पट्ट्यातील कोकण कपिला हा दुर्मिळ गोवंश आहे, ज्याचं जगणं हे अत्यावश्यक आहे. आणि हा गोवंश जास्त करून घाटपट्ट्यावर कत्तलीसाठी नेला जात आहे असं आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि याच्यावरूनच आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदन दिलेलं होतं. सावंतवाडीची स्वराज्य संघटना जी नेहमीच अशा समाज उपयोगी उपक्रमामध्ये अग्रेसर असते, अशा संघटनेचे अध्यक्ष श्री अमोल साटेलकर यांच्या माध्यमातून आम्ही जे जिल्हा अधीक्षक यांना दिलेलं निवेदन होतं, त्या निवेदनानंतरच पोलीस दलाकडून झालेल्या ह्या कारवाई निश्चितच स्वागतार्ह आहेत. नक्कीच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे सावंतवाडी मतदारसंघातील आमचे आमदार साहेब श्री दीपकजी केसरकर आणि आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील श्री नितेश राणे साहेब यांना सुद्धा आम्ही आग्रहाने विनंती करू की या प्रकारचे जे गोरखधंदे आमच्या हिंदू दैवतांची नावं घेऊन करत आहेत, या प्रकाराला आळा बसवण्यासाठी आपण काहीतरी विशेष प्रयत्न करून ही गोष्ट, ह्या घटना थांबवाव्यात, जेणेकरून आमच्या हिंदू धर्मामध्ये जी आराध्य आहे अशी गोमाता याचं रक्षण सुद्धा करण्यासाठी आपण सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करावेत अशी विनंती करत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. झिरंगवाडी कोलगाव येथील श्रीपाद मठाचे मठाधिपती श्रीपाद शास्त्री यांच्या हस्ते कोल्हापूर येथील भिक्षालिंग मंदिरामध्ये यमाई देवी एकवीराची महापूजा करण्यात आली. यावेळी भक्तांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. कोल्हापूर येथील भिक्षालिंग मंदिरामध्ये यमाई देवी एकवीरा मातेची महापूजा भक्तिमय वातावरणात पार पडली. झिरंगवाडी कोलगाव येथील श्रीपाद मठाचे मठाधिपती श्रीपाद शास्त्री यांच्या हस्ते ही पूजा पार पडली. तसेच कोल्हापूरची महालक्ष्मीची ही पूजा करण्यात आली. देवीच्या दर्शनाला तसेच मठाधिपती श्रीपाद शास्त्री यांच्या दर्शनाला भक्तांची मांदियाळी पाहायला मिळाली.
झिरंगवाडी कोलगाव येथील षोडावतार असलेले एकमेव श्रीपाद वल्लभ यांचं दर्शन घडविणारा श्रीपाद मठ आहे. लाखो भक्तांची दुःख हरणारा हा मठ आहे अशी त्याची ख्याती आहे. मठाधिपती श्रीपाद शास्त्री आणि त्यांचे बंधू नागेश शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षभर इथं धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते. या निमित्तानं आपल्या भक्तांना मठाधिपती श्रीपाद शास्त्री आणि त्यांचे बंधू नागेश शास्त्री आध्यात्मिक प्रबोधन करत असतात. त्यांचं मार्गदर्शन ही भक्तांसाठी पर्वणीच असते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. वैभववाडी तालुका पत्रकार समितीची नूतन कार्यकारिणी जाहीर झाली. यात अध्यक्षपदी कोकणसाद लाईव्हचे प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांची फेरनिवड बिनविरोध झाली, तर सचिवपदी मारुती कांबळे यांची बिनविरोध निवड झाली. वैभववाडी तालुका पत्रकार समितीची नूतन कार्यकारिणी जाहीर झाली आहे. यात अध्यक्षपदी कोकणसाद लाईव्हचे प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांची फेरनिवड बिनविरोध झाली. तालुका पत्रकार समितीची सभा शासकीय विश्रामगृहात जिल्हा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष गणेश जठे आणि उपाध्यक्ष रमेश जोगळे यांच्या उपस्थितीत झाली. यावेळी सहसचिव महेश रावराणे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रकाश काळे, एकनाथ पवार, उज्ज्वल नारकर, किशोर जैतापकर, नरेंद्र कोलते, स्वप्नील कदम उपस्थित होते. पत्रकार समितीच्या आजच्या बैठकीत श्री जोगळे यांनी समिती निवडीची प्रस्तावना मांडल्यानंतर तालुका पत्रकार समितीच्या माध्यमातून अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर कार्यकारिणी निरीक्षकांसमोर मांडण्यात आली. सर्वानुमते समिती निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी मोहन पडवळ, खजिनदारपदी SN पाटील तर सहसचिवपदी स्वप्नील कदम यांची निवड करण्यात आली. निरीक्षक जेठे आणि निरीक्षक जोगळे यांनी वैभववाडी तालुका पत्रकार समितीने बिनविरोध निवडीची परंपरा कायम ठेवल्यामुळे सर्वांचं कौतुक केलं. हीच एकजूट कायम ठेवण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं. निवडीनंतर तालुकाध्यक्ष साळुंखे यांनी तालुका पत्रकार समितीच्या सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन ज्येष्ठ मंडळींच्या नेतृत्वाखाली काम केलं जाईल, पत्रकारांच्या हिताचेच निर्णय घेतले जातील असं स्पष्ट केलं. तसेच पत्रकार संघानं अध्यक्षपदासाठी दुसऱ्यांदा संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभारही मानले. निवडीनंतर साळुंखे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सीएम शिंदेबाबत आदित्य ठाकरेंचा गौप्यस्फोट, नितेश राणेंचा करारा जवाब. नारायण राणे, दीपक केसरकर एकत्र फडणवीसांच्या भेटीला. आणि कत्तलखान्यात होणारी गुरांची वाहतूक रोखली, पोलिसांचा थरारक पाठलाग. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.